अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिराच्या भव्य सोहळ्यानंतर देशाच्या सुरक्षेला धोका पोहोचवणाऱ्या देशविरोधी शक्ती बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना कठोर कायदेशीर कारवाई करून त्यांना देशाबाहेर काढण्यात यावं, तसेच देशभरात केलेली अनधिकृत बांधकामे पाडण्यात यावी अशा प्रमुख मागण्या राजकमल चौकीतील हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाद्वारे शासनाकडे करण्यात आल्या. या आंदोलनात विविध हिंदुत्वनिष्ठ संघटना तसेच मंदिर विश्वस्त सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.